आतापर्यंत आमच्यासाठी शासकीय जिथून कुठल्याही प्रकारे मदत नाही. मुंबई ही खरं म्हणजे आतापर्यंत ठाकरेंचीच होती महानगरपालिकेमध्ये, पण इथून पुढे जनता ठरवेल की ठाकरेंची की मोदींची. मोदींची लाट पण आहे आणि सहानुभूती पण आहे, म्हणजे दोन्ही पण आहे, दोन्ही बाजूने, एकाच बाजूने असं आहे म्हणून सांगू शकत नाही. नमस्कार, मी चिन्मय जगताप, आपण बघत आहात सकाळ. मुंबईचा आपण आढावा घेतोय, जाणून घेतोय स्थानिक समस्या काय, जाणून घेतोय कोण मुंबईमध्ये जिंकून येईल, कोण हरेल किंवा कोण येणार नाही. मात्र अशा वेळेस मुंबईची जी लाईफलाईन आहे ती म्हणजे मुंबई लोकल, आणि या मुंबई लोकलच्या खऱ्या अर्थानं जर कोणी राजे असतील तर ते म्हणजे मुंबईचे डबेवाले. मुंबईचे डबेवाले गेल्या 116 वर्षापासून या ठिकाणी डब्यांचा व्यवसाय करतायत, आणि मुंबईचे डबेवाले ही मुंबईची खऱ्या अर्थानं ओळख आहे ही संपूर्ण जगाला माहिती आहे. अशावेळी ह्या मुंबईच्या डबेवाल्यांना नक्की काय वाटतं, मुंबईच्या डबेवाल्यांच्या समस्या काय आहेत, आणि मुंबईचे डबेवाले नक्की कोणाच्या पाठीशी उभे आहेत हेच जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करतोय. सर, गेल्या किती वर्षाहून तुम्ही या व्यवसायात आहात? मी जवळजवळ 24 वर्ष झाले या व्यवसायामध्ये काम करतोय. काही बदल जाणवतोय आधीचा आणि आतामध्ये? तसं तर काही हे नाही, पण फक्त जी महागाई आहे ती वाढत चाललेली. आमचं जे कामकाज चालतं ते पूर्ण रेल्वेच्या परिसरामध्ये चालतं, त्यामध्ये आमच्या या कामामध्ये सायकल, हातगाडी अशा याचं प्रमाण, रेल्वे याचं प्रमाण याच्या माध्यमातून आमचं कामकाज होतं. तर आमची जे कोणी सरकार प्रस्थापित होईल त्यांना आमची अशी मागणी राहणार की रेल्वे अंतर्गत डबेवाल्यांना सायकल सुविधाचं सेपरेट एक हे केलं जावं, आरक्षित केलं जावं. आणि रेल्वेचा जो डबा आम्हाला आरक्षित केलेला आहे, जे आमचं टिफिन पास म्हणून त्याच्यामध्ये जे आकारण्यात येतं त्याचा भाव कुठंतरी कमी करावा अशी आमची मागणी राहणार आहे. आणि आमच्या घरांचा काही प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लागावा ही आमची मागणी राहणार आहे. आतापर्यंत आमच्यासाठी शासकीय याच्यातून कुठल्याही प्रकारे मदत नाही. सध्या आमच्या घरांचा जो प्रश्न चालू तो आमच्या डबेवाल्यांचे आमदार आहेत श्रीकांतजी भारती यांच्या माध्यमातून ते प्रस्ताव सध्या काही याच्यामध्ये चालू आहे. मला डब्याचा व्यवसाय करताना 15 वर्ष झालेत. माझे वडील हाच व्यवसाय करायचे, माझे आजोबासुद्धा हाच व्यवसाय करायचे. आमची ही तिसरी पिढी डब्याचा व्यवसाय करते मुंबईमध्ये. तीन पिढ्या झाल्या? तीन पिढ्या. तर म्हणजे तुम्ही खूप सरकारं बघितली असतील आता? नक्कीच नक्कीच. तर कोणत्या सरकार सगळ्यात चांगलं होतं? नाही असं नाही सांगता येणार आम्हाला, कारण का आम्ही कोणत्याच सरकारला आत्तापर्यंत सपोर्ट हा आमच्या संघटनेने कधीच केला नाही आहे. पण इंडिव्हिज्युअल व्यक्ती म्हणून जो डब्यालासाठी सहकार्य करेल, एक म्हणजे माझं पर्सनल मत मी सांगतो, एक संघटनेकडून नाही बोलत, पण जो व्यक्ती डबेवाल्यांसाठी आणि आमच्या संस्थेसाठी किंवा गोरगरिबांसाठी मदत करेल त्याला नक्कीच आम्ही सगळीजणं चांगलं म्हणून संबोधित करू. सध्या चांगलं पण वाटतंय? आता तर चांगलं तर बोलायला जावं तर सगळीजण चांगलीच कामं करतात ते, पण सपोर्ट म्हणून आम्ही हा इंडिव्हिज्युअल कधीच दाखवला गेला नाही कोणत्याच पक्षाला. मुंबई ही खरं म्हणजे आतापर्यंत ठाकरेंचीच होती महानगरपालिकेमध्ये, पण इथून पुढे जनता ठरवेल की ठाकरेंची की मोदींची. मुंबई लोकल ही मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते, तसेच डबेवाल्यांची पण एक लाईफलाईन म्हणून लोकल आहे, कारण आमचा 90% व्यवसाय हा लोकलवरतीच लोकलवर चालतो. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आम्हाला एक सेपरेट डब्बा पण केंद्रामधून आम्हाला मिळालेला आहे डबेवाल्यांना, सेपरेट म्हणजे एक लगेचचा डबा आम्हाला आरक्षित केलेला आहे. त्याच्यामुळं अजून चांगल्या सोयी झाल्या. आम्ही 100% घुसतात, पण काय माहिती का आम्ही पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसवाले उतरवतात, पण अजून त्याच्यापेक्षा चांगलं सहकार्य मिळालं रेल्वे प्रशासनाकडून तर चांगलीच गोष्ट आहे. की मुंबई मेट्रोमध्ये सुद्धा डब्याला एखादा लगेच तर नाहीच आहे त्याच्यामध्ये, पण एखादा डब्यासाठी अलाउड करावा ही आमची 5 वर्षापासून मागणी आहे. मी जेव्हा सध्या वारे जे वाहत आहे ते सगळं दोन्ही समान सारख्या बाजूने वाहत आहे, म्हणजे लाट आहे का मोदींची जेवढी? मोदींची लाट पण आहे आणि सहानुभूती पण आहे, म्हणजे दोन्ही पण आहे, दोन्ही बाजूने, एकाच बाजूने असं आहे म्हणून सांगू शकत नाही. लोकलमध्ये गर्दी ही दिवसेंदिवस वाढतच चालली, ती काय कमी होत नाही. किती सुविधा केला, विविध मेट्रो आले, हे ट्रॅफिक कमी झाली, भरपूर ब्रिज बांधली, तरी पण लोकलची गर्दी कमी होत नाही. गर्दी किती असो आम्हाला आमचं काम करणं भागच आहे आणि ते करतच राहणार. हो आमच्या अपेक्षा तशा आम्हाला जे लोकल ट्रेनला आणखीन जे मेट्रो वगैरे ज्या होणार आहेत त्यांना पण आम्हाला जाण्याची परमिशन भेटली पाहिजे. मेट्रो तुम्हाला परमिशन नाही आहे? नाही आहे. हां मग तिथे त्याला पण जायला परमिशन दिली पाहिजे.
परत जे रोडवरती एक वेगळा सायकल ट्रॅक व्यवस्थित असला पाहिजे. आणि आम्हाला आता सध्या जे आमची घरांची अपेक्षा जी आहे ती आता पूर्ण झाली पाहिजे. लोकल ट्रेन तर आता बहुतेक गर्दीच होती, त्या गर्दीमुळं आम्हाला बहुतेक त्रास होतो, जाणे येण्याचा लगेजमध्ये बी त्रास होतो. त्यासाठी रेल्वेवाल्यांनी त्याची दक्षता घ्यायला पाहिजे. आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला आम्ही 130 वर्षापासून काम करतो, आम्हाला हक्काची घरं मिळायलाच पाहिजे. आणि अनेक हॉस्पिटलच्या सुविधा आम्हाला भेटल्या पाहिजे, सायकल पार्किंग त्या भेटल्या पाहिजे. मात्र या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं विषय डबेवाले जे आहेत ना, ते सध्या असं म्हणतात की तुमचा जो व्यवसाय तो जरा प्रॉब्लेममध्ये आला आहे, कारण की स्विगी झोमॅटो सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. तर तुम्हाला काही येतो आहे का प्रॉब्लेम? आम्हाला होतो, थोडं झाला होता, पण आता सध्या नाही. ते थोडक्यात जवळजवळच डिलिव्हर करतात, पण आम्ही 70 ते 80 किलोमीटरवरती जात असल्यामुळे आम्हाला काही त्याच्यावर फरक पडतच नाही. त्या गोष्टीचा काय फरक मुंबईत किती डबेवाले असतील आता? सध्या पहिले 5,000 होते, आता 17,000 ते 2,000 आहे. आणि तुमचा म्हणजे ह्यासाठी विचारतोय, तर निर्वाह कसा चालतो, कारण की महागाई वाढली आहे, तर महिन्याला तर आम्हाला तर 15-16 हजार रुपये भेटतात आता सध्या. पहिले 12-13 भेटत होते, पण आता 15-16 हजार भेटतात, कारण का माणसं कमी झाली, डबे बी कमी झाल्यात, त्यामुळे आम्हाला आता 15-16 हजार रुपये भेटतात. त्यात तुमचं घर चालवावं लागतं, त्याच्यात आम्हाला सगळं घर चालवायचं, मुलांची शिक्षण बघायला लागते, भाडे बी भरायला लागते. होते आता करायच लागतं, तर काय करणार. चांगले दिवस आहेत का? आहे, चांगले दिवस आहेत, काय म्हणणार. तर महागाईचा फटका डबेवाल्यांना नक्की बसतोय का? हो, नक्कीच बसतोय ना. आता 1200 रुपये सिलेंडरची प्राईस झाली उपर, त्याच्यामुळं आम्हाला फटका बसतोय त्याच्यात. तर येत्या निवडणुकीमध्ये डबेवाले म्हटलं तरी काय, कोणाच्या बाजूने असतील बहुसंख्य? नाही, आम्ही तसे काही कोणत्या पक्षाच्या बाजूने नाही, आमची जे कामं करेल त्याच्या बाजूने आम्ही उभे राहणार. राजकारण हे खूप वेगळ्या वळणावरती येऊन थांबलेलं आहे, आणि याच्यामध्ये मला वाटतं राजकीय विश्लेषकही काही त्यांचं जे अनुमान लावलेलं आहे ते कोणी सांगू शकत नाही नेमकं काय होणार आहे. कारण काय माहिती आहे का, आज आम्ही फिरतो त्याच्यामध्ये असं दिसतंय की राजकीय क्षेत्रातले जे आपण म्हणतो कार्यकर्ते, तर कार्यकर्त्यांबरोबर जे खालचे ग्राउंड लेवलचे लोक आहेत ते फक्त एक नामधारी म्हणून राहिलेले आहेत. आता लोक स्वतःचा निर्णय आता स्वतःच घेत आहेत असं सगळं काही दिसतंय. पहिली गोष्ट, आम्ही सगळे असंघटित कामगार येतो, आम्हाला शासकीय कुठल्याही म्हणजे धोरणामध्ये आम्ही बसत नाही, किंवा आम्हाला त्या पद्धतीने शासनाने कुठल्याही म्हणजे आतापर्यंत जेवढेही आले त्यांनी कुठल्याही शासनाने आम्हाला त्या पद्धतीने आमचा विचार केला नाही. ही खरोखर आमचा विचार परदेशामध्ये झाला, पण इथल्या कुठल्याही सरकारांनी आमचा आतापर्यंत विचार केला नाही. आमची व्यवस्थापन कसं आहे हे बघण्यासाठी लोक कुठून कुठून येत आहेत, पण ह्या आपल्याच जे व्यवस्थापन आहे किंवा आपले जे इथले लोक आहेत यांना या सरकारलाच आपल्या काही गोष्टी म्हणजे आमचा जाणून घेतलेला नाही, किंवा यांची मदत किंवा यांचा आपण संगोपन कसं केलं पाहिजे, किंवा यांची वाढ कशी झाली, यांच्या व्यवसायाची वाढ कशी झाली पाहिजे, या गोष्टीचा विचार शासनाने कधी केलेला नाही आहे. आणि त्याच्यामध्ये शासनाकडून आमच्या नेहमी बऱ्याच गोष्टींची मागणी असते. बऱ्याच गोष्टी म्हणजे कसं, वैद्यकीय सुविधा आम्हाला, आम्ही कसं आहे, आमचं सगळं रोडवरचा व्यवसाय आहे किंवा आमचं जास्त फिरतीवरचा व्यवसाय आहे. आमच्याकडे वैद्यकीय सेवा शासनाने कुठेतरी एखाद्या कोट्यामधून शासनाने दिल्या पाहिजे, मेडिक्लेम दिले पाहिजेत. दुसरी गोष्ट, समजा आम्ही बघा, मुंबईमध्ये प्रदूषणाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण आज जे सायकल पार्किंग आहे रेल्वेच्या बाहेर आमच्या सायकल्स असतात, तिकडे आम्हाला सायकल पार्किंग शासनाकडून व्यवस्थित त्याची जागा असली पाहिजे, त्याला त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित असले पाहिजे. लोकांनी ट्रॉफिक पासून वाचण्यासाठी इतरही लोकांनी सायकल चालवल्या पाहिजे, ह्या गोष्टी त्यातून झाल्या पाहिजे. परत दुसरी गोष्ट, आता आमचं घरांचं काम बऱ्यापैकी चाललेलं आहे, तर ते कुठलंही सरकार आलं तर त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं ही एक आमची अपेक्षा राहणार आहे. बरोबर, आम्ही 135 वर्षापासून मुंबईमध्ये प्रस्थापित आहोत, तर आमचं चांगल्या प्रकारचं संगोपन हे शासनाने केलं पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.